म्हटलं थोडं हसत हसत जगूया. टेन्शन तर रोजच आहे, या आधी होतं, कदाचित पुढेही असेल. त्यासोबत फुकट कारणांचा पाढाही मग मी वाचत बसेन. म्हटलं रोजचं तेच तेच दुखणं कुरवत बसण्यापेक्षा यापुढे थोडं आनंदात जगून पाहू. वाटलं सुरुवातीला हे कसं शक्य आहे, दुःखात सुख शोधणं सोपं थोडंच आहे. म्हटलं परत एवढा विचार करण्यापेक्षा आपला हा रोजचा दृष्टिकोनच बदलून पाहू. सुरुवात थोडी कठीण होती, मात्र प्रोसेस खूपच सुखद होती. म्हटलं सतत नकार घंटा वाजवण्यापेक्षा एकदाचा होकार काय तो पचवून पाहू. थोडं स्वतःला बदलून काय पाहिलं, आताचं हे नवीन रूप माझं मलाच आवडू लागलं. म्हटलं त्या नकारात्मकतेत बुडून मरण्यापेक्षा यापुढे प्रत्येक प्रसंगात तटस्थ राहून जिवंत तरी राहू. एकच जीवन मिळालंय, थोडं हसत हसत जगूया. एकच जीवन मिळालंय, थोडं हसत हसत जगूया. उशिरा का होईना, आता कळालंय तर लगेच सुरुवात करूया. म्हटलं एवढा चांगला अनुभव एकटीने अनुभवण्यापेक्षा हा परिणामकारी कानमंत्र सर्वांनाच ऐकून जाऊया.